नमस्कार मित्रांनो, ए टू झेड शेतीमध्ये तुमचे स्वागत आहे। सध्या राज्यामध्ये यावर्षीच्या रब्बी हंगामामध्ये हरभरा पिकाची सर्वात जास्त क्षेत्रावर पेरणी झाली आहे। तसेच शेतकऱ्यांनी यावर्षी सोयाबीन, कापूस, तूर यांची साठवणूक केल्यामुळे त्यांना चांगला दर मिळाला आहे। असे असताना हरभरा विक्रीसाठी कुठल्या बाजार समितीत चांगला दर मिळतो हे आज आपण जाणून घेऊया। तर अकोला येथे कमीत कमी दर 3850, जास्तीत जास्त दर 4451 आणि सर्वसाधारण दर 4150 इतका मिळाला। तर वाशिम येथे कमीत कमी दर 3700, जास्तीत जास्त दर 4375 आणि सर्वसाधारण दर 4480। तर अमरावती येथे कमीत कमी दर 4350, जास्तीत जास्त दर 4700 आणि सर्वसाधारण दर 4525। तर नागपूर येथे कमीत कमी दर 4205, जास्तीत जास्त दर 4586 आणि सर्वसाधारण दर 4427 इतका मिळाला। तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राइब करा आणि शेअर करा। आणि जर का तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर आमचं पेज ए टू झेड शेतीला नक्की फॉलो करा।